संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 1424 21। खरं तर मला खूप आज आनंद होतोय की माझा वाढदिवस साजरा करण्यासाठी, माझ्या वाढदिवसानिमित्त मला शुभेच्छा देण्यासाठी, मला आशीर्वाद देण्यासाठी माझे भाऊ, माझ्या बहिणी, माझ्या माता, माझे पिता, माझे काका या ठिकाणी आज बसलेले आहेत। या ठिकाणी बसलेल्या सर्वांना सांगू इच्छितो, बऱ्याच जणांना वाटतं की सुनील नारकर वाढदिवसाचा कार्यक्रम करतो, मोठमोठी बक्षिसं ठेवतो, याच्या पाठीमागचं उद्दिष्ट काहीतरी असेल, त्याचा स्वार्थ काहीतरी असेल। सगळ्यांना वाटतं की याला राजकारणात कुठेतरी जायचंय, राजकीय खुर्ची कुठेतरी त्याला बसायला पाहिजे। पण जमलेल्या माता भगिनींनो, माझ्या मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही समोर बसलेले माझी आई आहात, मी तुमचा मुलगा आहे। तुम्ही माझे बसलेले काका आहात, मी तुमचा पुतण्या आहे। बसलेले माझे आजोबा आहेत, मी तुमचा नातू आहे। आणि मित्रांनो, तुम्ही सर्व माझे भावंड आहात, मी तुमचा एक छोटा भाऊ आहे। या ठिकाणी माझ्या गावातील असू देत किंवा पंचक्रोशीतील असू देत, तालुक्यातील असू देत किंवा इतर तालुक्यातील जिल्ह्यातील असू देत, या ठिकाणी बसलेल्या सर्वांनाच सांगतो, मगाशी आविष्कार फाउंडेशनचे अध्यक्ष संजय सरांनी सांगितलं की मुलांना जगायला शिकवाल तर सिंहासारखे शिकवा। मित्रांनो, कार्यक्रमाला उशीर होतोय। आज आपल्या इथे कबड्डीचे आणि क्रिकेटचे फायनल सामने आहेत, बरेचसे मान्यवर बोलले जातात। आज या ठिकाणी खेळ पैठणीचा या कार्यक्रमातील लेखी आहे, परंतु एवढा वेळ जसं बसलात तर 5 मिनिटं सिंहासारखे काय जगायला पाहिजे, कसं जगायला पाहिजे ते मी सांगू इच्छितो। आज इथे माझे जमलेले पत्रकार बंधू, मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की सुनील नारकर कुठच्या राजकीय खुर्चीचा भुकेलेला नाही हो। आज मला वाटतं की मी, माझ्या आईने घरात एका भाकरीचं पीठ असताना मला एक भाकरी खाऊ घातली आणि ती माय माझी उपाशी राहिली। माझे वडील 75 पैसे काठी तोड करत होते, कांद्यावरून बांबूचे ओझे वाहत होते आणि त्यांचा हा मुलगा मुंबई सारख्या शहरात जाऊन एका ऑर्डर्स रेस्टॉरंट मध्ये भांडी घासू लागला आणि भांडी घासता घासता मोठा झाला। का जगायचं तर सिंहासारखं जगायचं। ज्यावेळी गावातून मी मुंबईला गेलो त्याच वेळी ठरवलं जगायचं तर सिंहासारखं जगायचं। म्हणून तुम्हाला एक गोष्ट सांगतो, एक सिंह असते आणि ती क्रूर स्वभावाची सिंह असते। सिंह म्हटलं किंवा सिंह म्हटलं, वाघ म्हटला की समोर बघितल्यानंतर आपल्याची घाबरगुंडी उडते। एक सिंह आपल्या 4 मुलांना ती जन्म देते, ती सिंह आपल्या 4 मुलांना जन्म देते आणि त्या 4 मुलांना जन्म दिल्यानंतर ती एका लांब कोपऱ्यात जाऊन उभी राहते। का तर मी दिलेलं जन्म दिलेलं बाळ हे सिंहासारखं आहे का हे ती बघत असते। मी दिलेलं जन्म दिलेलं बाळ हे स्वतःच्या पावलावर उभं कसं राहतंय, ते कसं मला भेटायला येतंय, या अपेक्षेने, या आतुरतेने ते सिंह वाट बघत असते। आणि ज्या सिंहीने आपल्या 4 बछड्यांना एका खोल खड्ड्यात जन्म दिलेला असतो आणि ती सिंह एका कोपऱ्यात जाऊन बसलेली असते, अशा वेळी ती लहान पिल्ल, नुकतं जन्म झालेली ती पिल्ल, ते आपल्या आईला शोधत असतात। अगं आई, अगं आई तू कुठे आहेस ग? अगं आई मला तुला भेटायचंय। अगं आई तू मला जन्म दिलास, अगं आई तू मला जन्म दिलास आणि या खड्ड्यात तू मला सोडून गेलीस आई। अगं आई, अगं आई मला तुझ्या जवळ घे ग, अगं आई मला तुझ्या जवळ घे, आई तू मला जन्म दिलाय, आई मला तुझ्या मिठीत घे ग। परंतु ती क्रूर स्वभावाची सिंहच ती ते बघत असते की आपलं पिल्लू काय करतंय आणि मग त्या खड्ड्यातून ते पिल्लू येण्याचा प्रयत्न करते। प्रयत्न करता करता खोल खड्डा आहे म्हणून ते प्रयत्न करते आणि पिल्लू परत खाली पडतं। ते आईला
खड्डा खूप मोठा आहे का? या आई मला तू जवळ घे, या आई तू मला वर यायला मदत कर, या आई तुझा हात मला वर यायला मदत कर. पण सिहीन शेवटी क्रूरच. ती त्याची वाट बघते की माझं पिल्लू कधी स्वतः माझ्याकडे येईल, त्याच वेळी मी तिला कुशीत घेईन. ते पिल्लू जीवाच्या आकांत्याने, जीवाची पराकाष्ठा करून एक एक पाऊल पुढे चढत तो खड्डा सर करते आणि धावत धावत त्या आपल्या आईकडे जाते. परत दुसरं पिल्लू आपल्या आईला शोधत असते. आईकडे नजर जाते, आईच्या कुशीत दुसरं आपलं भावंड बघते आणि ते पिल्लू आपल्या आईला आवाज देते, अगं आई तू कुठे आहेस ग? अगं आई, माझा भाऊ तुझ्याकडे आलाय ग. अगं आई, माझा भाऊ तुझ्याकडे आलाय, त्याला तू कुशीत घेतलं. आई, मला खड्डा सर करता येत नाही, मला खड्डा चढता येत नाही. आई, अगं तू मला जवळ घे ग. आई, तू मला जन्म दिलायस ग, माझ्या भावंडाला पण तू जन्म दिलायस, मला आई जवळ घे ग, मला खड्डा सर करता येत नाहीये. परंतु ती क्रूर सिहीन कोणतंही काही कारण ऐकत नाही आणि त्या पिल्लाला ती वर येण्यास मदत करत नाही. तिला सांगायचं असतं की तू स्वतःवर ये. त्यावेळी ते पिल्लू त्या ठिकाणी खड्ड्यावर चढून ते येतं आणि आईच्या कुशीत जाते. परत तिसऱ्या पिल्लूची तीच. तिसऱ्या पिल्लाला वाटतं की आता दोन भावंड माझ्या आईकडे गेली, या आई तुम्हाला कुठे सोडून गेलीस का? या आई तुम्हाला का अशी माझ्याशी वागणूक करते? या आई माझ्या तो दोन भावंडांना घेऊन गेली, आई मी काय करू? पण तिला माहित होतं की पहिल्या दोन भावंडांना आईने मदत नाही केली, मग ती मला का करेल? म्हणून ते तिसरं पिल्लू सुद्धा तो खड्डा पार करून आपल्या आईकडे जाते आणि सिहीन मात्र खुश होते. अरे वा, मी काय जन्म दिलाय माझ्या बालकांना, तिन्ही पिल्ले सुद्धा, अरे याच खड्ड्यात 4 पिल्ले मी जन्म दिले आणि 3 पिल्ले एवढा मोठा खड्डा सर करून माझ्याकडे आली. अरे वा. त्या आईला खूप आनंद होतो. त्या आईला वाटतं की मी ज्या पिल्लांना जन्म दिला ती सिंहाची बछडी आहे, खरंच ती सिंहाची बछडी आहे. ती आज माझ्या कुशीत स्वतःच्या पायावर एवढा मोठा खड्डा सर करून आली. चौथं पिल्लू मात्र खड्ड्यात असतं. ते आपल्या भावंडांना शोधत असतं, ते आपल्या आईला शोधत असतं. ते कानाकोपऱ्यात बघते, आई कुठे दिसते का, माझी 3 भावंड कुठे दिसतात का. ते आवाज अंतःकरणाने आवाज देत असते, या आई तू कुठे गेलीस? आणि अचानक तिला दिसते की एका कोपऱ्यात आपली आई आपल्या 3 भावंडांना कुशीत घेऊन बसले. त्या पिल्लाला आनंद होतो की माझी आई माझ्या 3 भावंडांना घेऊन जवळ बसले, आता आई मला पण जवळ घेईल. अगं आई तू लवकर ये ग, अगं आई तू लवकर ये. ते पिल्लू आनंदाने बोलतं, आई तू लवकर ये, मला कुशीत घे, मला तुझ्या जवळ यायचंय, मला माझ्या भावंडांना भेटायचंय. 4 भावंड आणि तू, आपण एकत्र राहूया ग आई. शेवटी सिहीन असती, क्रूर स्वभावाची. जशी 3 पिल्लं आली तसंच चौथं येईल, कारण सिंहाचं बछड आहे, यावंच लागेल. चौथं पिल्लू तो खड्डा पार करण्यासाठी वर चढतं, धडपडतं, वर पाऊल शेवटचं ठेवणार, तोच परत घसरून पुन्हा खड्ड्यात पडलं. आणि ती आपल्या आईला आकांताने जीवाच्या सांगते, या आई मी काय केलं ग आई? या आई माझी 3 भावंड सक्षम होती ग? या आई माझ्या 3 भावंडांच्या मनगडात ताकद होती ग, म्हणून ती सहल करून आली. पण आई आज हे तुझं बछडे या खड्ड्यात पडलंय, या आई मला वाचव ग, या आई मला जवळ घे ग, या आई माझी भावंड वाट बघत असतील ग, या आई मला तुझ्या कुशीत येऊन झोपायचंय ग आई मला मिठी मार. पण शेवटी क्रूर स्वभावाची ती सिहीन ऐकत नाही. शेवटी ते पिल्लू धडपडतं, पुन्हा वरण्याचा प्रयत्न करतं, पुन्हा खाली पडतं, पुन्हा आईला आवाज येतं, पुन्हा भावंडांना आवाज येतं, अरे तुम्ही माझी भावंड आहात की कोण आहात? अगं तू माझी आई आहे की कोण आहे? तुम्हाला का जवळ घेत नाही? मला कारण समजेल का? या आई मला कारण समजेल का? तू मला का जवळ घेत नाही आई? क्रूर सिहीन एकटक बघते पण मदतीला जात नाही. एकटक बघते आई
पण मुलाच्या मदतीला जात नाही. ते पिल्लू पुन्हा वर येतं, पुन्हा धडपडतं, पुन्हा खाली पडतं, जीवाच्या आकांत्याने प्रयत्न करतं, जीवाची पराकाष्ठा करून प्रयत्न करतं. पण ती सिहीण त्या पिल्लाला वर घेण्यासाठी, ती सिहीण तिला कुशीत घेण्यासाठी पुढे येत नाही. पुन्हा ते पिल्लू जीवाच्या आकांत्याने शेवटचा प्रयत्न म्हणून वर चढण्याचा प्रयत्न करते, वर चढत असते. शेवटचं पाऊल ठेवला, पुढची 2 पाऊलं गेली, तिसरं पाऊल गेला, 4थं पाऊल ठेवणार, तोच परत 4ही पाऊलं घसरली आणि ते पिल्लू खड्ड्यात पडलं. आणि मग त्या पिल्लाला समजलं की आता माझी 3 भावंड माझ्या आईकडे गेलेत, माझी आई तिकडे आहे, 3 भावंडांना कुशीत घेतलंय, मी 4थं भावंड आहे, मला नक्कीच कुशीत घेईल. म्हणून ते पिल्लू खड्ड्यात पडून राहिलं. मग ती बिचारी आई क्रूर सिहीण त्या खड्ड्यापाशी धावत धावत येते. मग ती सिहीण खड्ड्यापाशी धावत येते, खड्ड्यात उडी टाकते आणि आपल्या बछड्याला बघते. आणि बछड्याला बघितल्यानंतर तिचा तो पंजा, डोकेरी नखांचा पंजा, तो पंजा उचलून त्या बछड्याच्या मानेचा गळ्याचा घोट घेते आणि त्या बछड्याला मारून टाकते. त्या बछड्याला मारून टाकते. त्या तिच्या पिल्लाचं जीवन संपवून टाकते. याचं कारण मात्र एकच, कारण जर का तू सिंहाचं बछडं आहेस तर तुला या जगात स्वतःच्या पायावर उभं राहता आलं पाहिजे, स्वतःच्या मनगडाच्या ताकदीवर स्वतः उभं राहता आलं पाहिजे. समाजात स्थान निर्माण करायचं असेल तर स्वतःच्या मनगडाच्या ताकदीवर कर. जर तुला स्वतःच्या पायावर उभं राहता येत नसेल, जर स्वतःच्या मनगडाची ताकद वापरता येत नसेल तर तुला या जगात जगण्याचा काही अधिकार नाहीये. मला तुम्हाला सांगायचंय, तुमच्या मुलांना बनवायचंय तर सिंहाचं बछडं बनवा. पत्रकार साहेब, मी काय सांगतो ते नोंद करून घ्या. या सर्व पंचक्रोशीतल्या जिल्ह्यातल्या लोकांना सांगतो, ज्यांना मुलांना घडवायचंय तर सिंहाचं बछडं म्हणून घडवा. शाळेत जाताना 2-5 रुपये देऊ नका. घरातली नाचणीची भाकरी द्या, पिठलं द्या, पण वडापावसाठी 10 रुपये देऊ नका. जर वडापावचे 10 रुपये दिलात तर आई वडील काबड कष्ट करून शेती करतात, भात पिकवतात, नाचणी करतात आणि त्याची घरात बनवलेली भाकरी फुकट जाईल. म्हणून सगळ्यांना सांगतो, बनवायचं असेल तर सिंहाच्या बछड्यासारखा बनवा. या ठिकाणी कार्यक्रमानिमित्त आलेले सर्वच मान्यवर, सर्वच महिला भगिनी, माझे बंधू भगिनी, कबड्डी स्पर्धेसाठी ज्यांनी मला सहकार्य केलं, राज्यस्तरीय आपण या ठिकाणी कबड्डीचं आयोजन केलं होतं आणि या राज्याची मान्यता घेऊन आपण या ठिकाणी स्पर्धा आयोजित केली. ही स्पर्धा पूर्णपणे चांगली यशस्वी पार पडण्यासाठी ज्यांनी मला सहकार्य केलं त्या सर्वच कबड्डी असोसिएशनचं, पंचांचं आणि आयोजकांचं, नियोजन करणाऱ्या सर्वांचंच मी खूप खूप आभार मानतो. ही क्रिकेट स्पर्धा माझी पूर्ण नेण्यासाठी, यशस्वी करण्यासाठी ज्यांनी मला सहकार्य केलं त्या सर्वांचंच मी खूप खूप आभार मानतो. या ठिकाणी मला शुभेच्छा देण्यासाठी जे सिंधुदुर्ग जिल्ह्यातून, जिल्ह्याबाहेरून, शहरातून, वेगवेगळ्या शहरातून या ठिकाणी आले त्या सर्वांचं मी या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. या ठिकाणी सर्वच पत्रकारांनी मला या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आपल्या वृत्तवाहिन्यांमधून किंवा डिजिटल न्यूजवरून मला जे काही चमकवलं त्याबद्दल सर्वच पत्रकारांचा या ठिकाणी मी खरंच खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमासाठी आपण आलेले सर्वच मनात कोणताही दुजेभाव न ठेवता इथून पुढे आपण हा कार्यक्रम माझ्या वाढदिवसानिमित्त 3 दिवस मला अपुरे पडतात, तर इथून येणारे पुढचे माझे वाढदिवस तर 5 ते 6 दिवसाचे करूया. आणि पैठणी खेळात मी सांगितल्याप्रमाणे त्या दिवशी खेळ झाला, त्या दिवशी त्यांनी सांगितलं की चांदीचं ताट देऊया. तुम्ही सांगितलं की एक नाही, जास्त जणांना पाहिजे. पुढच्या वर्षी खेळ पैठणीसाठी 15 महिलांना ताटात जेवता येईल असं चांदीचं ताट मी तुम्हाला देऊ इच्छितो. माझ्या माता भगिनींनो, जमलेल्या सर्वच ग्रामस्थांना आणि माझ्या जमलेल्या माता भगिनींना विनंती करतो, तुमचा जो काय हा जो आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे तो आशीर्वाद माझ्या पाठीशी असू दे. सुनील नारकर
गावातून मुंबईला जाताना 130 रुपये घेऊन गेला. माझ्या काकाने मला आधार दिला म्हणून या ठिकाणी मी आज उभा आहे. त्या काकांचे आभार मानावे तेवढे कमीच आहेत. माझ्या भावंडांनी मला खूप चांगला आधार दिला, त्या भावंडांचे जेवढे आभार मानावे तेवढे खूप कमी आहेत. ज्या मित्राने मला अगदी लहानपणापासून खूप मोलाची साथ दिली, या सिहिणीच्या पिल्ल्यासारख्या खड्ड्यात पडत असताना माझ्या आई वडील तिथे नसल्याने, जवळ माझं कोणी नसल्याने, ज्या मित्राने मला खड्ड्यातून बाहेर काढला तो मित्र माझा दीपक सावर्डेकर, याचे जेवढे आभार मानावेत तेवढे खूप खूप कमी आहे. तर या माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्या मित्राचे मी या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. डोंबिवली सारख्या शहरात गेल्यानंतर ते शहर माझ्यासाठी नवीन होतं आणि त्या शहरात गेल्यानंतर मला व्यवसायाची दिशा देणारे माझे मित्र मान्य रुपेजी सावंत, बद्रीनाथ माखरे, त्याचप्रमाणे विनोदजी लकेश्री आणि आपल्या कणकवली गावचे सुपुत्र मान्य श्री सचिनजी गावडे यांनी जी काही मदत केली, या कार्यक्रमानिमित्त मी या ठिकाणी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. तुमचा आशीर्वाद, तुमची साथ, तुमच्या असलेले मनगडते ताकद तुम्ही माझ्यासाठी वापरलात, त्यासाठी मित्रांनो तुमचे खूप खूप आभार मी या ठिकाणी व्यक्त करतो. हे कार्यक्रम पूर्ण माझा सक्सेस करण्यासाठी गावचे सरपंच माननीय बाजीराव मोरे, त्याचप्रमाणे गावचे पाटील बाबूदादा पाटील, मनोहर पाटील, तानाजी पाटील, सर्वच मेळेकरी आणि गावचे पाटील बंधू ज्याने ज्यांनी मला सहकार्य केलं, ज्यांच्या आशीर्वादाने मी आज हा माझा कार्यक्रम या ठिकाणी सक्सेस करतो, त्यांचे सुद्धा खूप खूप आभार. माझ्या पाठीशी सतत उभे असणारे माझे काका मान्य शरदजी नारकर, अशोक नारकर यांनी आजपर्यंत सुनील तू कुठे थकलास तर मला सांग, हा शब्दच मला फक्त त्यांच्या कानावर आहे. सुनील तू कुठे थकलास तर मला सांग, आम्ही तुझ्या सोबत आहोत. पण काका तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही दिलेल्या शब्दामुळे माझ्या मनगडातली ताकद अजून खूप या मनगडात जोर येत जातो. त्यामुळे खरंच मी आज या ठिकाणी त्यांचे खूप खूप आभार मानतो. आज आपण या ठिकाणी बसलेले असं सर्वांना सांगू इच्छितो की माझे आई वडील ज्यांचा मला खूप मोठा आशीर्वाद आहे, त्यांचे खरंच आज मी या ठिकाणी माझ्या वाढदिवसानिमित्त खूप खूप आभार मानण्याचे मला योग आला, त्यांच्या ठिकाणी मी आभार मानतो. आणि मित्रांनो तुम्हाला मी सांगू इच्छितो की 2013 पर्यंत माझ्याकडे काहीच नव्हतं, परंतु माझी सौभाग्य होती, मयुरी माझ्या आयुष्यात आली, माझी मुलगी स्पर्शिका माझ्या आयुष्यात आली आणि माझं आयुष्य सर खूप वेगळं बदलून गेलं. तर या कार्यक्रमानिमित्त खरंच मी माझ्या संपूर्ण कुटुंबाचे, माझ्या सौभाग्यवतीचे आज या ठिकाणी आपल्या समोर मी त्यांचे आभार व्यक्त करतो. तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा माझ्या पाठीशी असू दे. आणि जमलेले मायबाप हो, एवढा खर्च करतोय याचं दुःख नाही हो, मला आनंद आहे की आपण सर्वजण इथे येऊन मला शुभ आशीर्वाद देतोय. आमच्या गावचे सरपंच पहिल्या दिवशी येऊन आज पुन्हा आले, हे माझं खूप मी मोठं सौभाग्य समजतो. आपण सर्वच पहिल्या दिवशी येऊन, दुसऱ्या दिवशी येऊन, आज तिसऱ्या दिवशी इथे आलात. खरंच मी तुमचे आभार मानावे तेवढे कमीच आहे. ज्या ज्या लोकांच्या मनात विचार असतील की सुनील नारकरला राजकीय खुर्ची पाहिजे, मला पत्रकार नेहमी विचारत असतात की नारकर तुम्ही जिल्हा परिषद लढवणार का, तुम्ही आम्हाला आमदार पाहिजे. मी पत्रकार बंधूंना सांगू इच्छितो, ज्यावेळी माझे माता भगिनी बोलतील ना, त्यावेळी त्यांच्या आग्रहास्तव सुनील नारकर वाटेल ते करेल. ज्या दिवशी माझे मायबाप, ज्या दिवशी माझे आजी आजोबा, ज्या दिवशी माझी भावंड बोलतील ना, त्या दिवशी राजकारणात जाण्याची गरज नाही, इलेक्शन लढवायची गरज नाही, हे मला बिनविरोध त्या खुर्चीवर बसवतील, हा विश्वास मला आज वाढदिवसा दिवशी वाटतोय. कारण एवढे जे आलेत ना, ते माझ्या प्रेमापोटी आलेत. असंच प्रेम तुमच्यावर राहू द्या. माझ्या मनात राजकीय खुर्चीसाठी कोणताच स्वार्थी भाव नाहीये, मला कोणताच स्वार्थ नाहीये. मला वाढदिवस करायचा असता, आज माझे डोंबिवलीवरून रुपेश सावंत असतील, सचिन गावडे असतील, बद्रीनाथ माखरे असतील, 2000 करोड ज्यांचा टर्न ओव्हर आहे ते आमचे संदीप केरकर असतील, संदीप म्हात्रे असतील,
बहुसंख्य मित्र माझे करोडपती या ठिकाणी आलेले आहेत. आज आल्यानंतर तुमच्या घरात झोपायला रूम नाहीये, 150-200 लोक आलेले आहेत. काल कबड्डीचे सगळे पंच त्या ठिकाणी झोपले होते. मला त्याने विचारलं मित्राने माझ्या की बरं आम्हाला रूम झोपायला आहे का. म्हटलं हे बघ, गादी ठेवले, स्वतः घ्यायची, स्वतः अंतरायची आणि झोपायचं. असे माझे मित्र आहेत. सांगण्यामागचं एवढंच कारण, मी हा वाढदिवस माझ्या ज्या ठिकाणी काम करतो त्या डोंबिवली सारख्या शहरा ठिकाणी मी करू शकलो असतो, पण माझं तुमच्यावर जे प्रेम आहे, मी तुम्हाला दिलेला शब्द आहे, जो मी शब्द तुम्हाला गेल्या वर्षी दिलाय, इथून पुढे वाढदिवस होणार तो खेळ पैठणीचा या कार्यक्रमाने जोरदार या ठिकाणीच होणार. आणि खेळ पैठणीचा जो कार्यक्रम आहे तो माता भगिनी तुम्हाला सांगतो, याचा आलेख जो आहे तो चढत्या क्रमाने वर जाणार. गेल्या वर्षी फक्त पैठणी आणि सोन्याची नथ आणि एक लकी ड्रॉ होता. या वर्षी पैठणी, सोन्याचा हार, नथ आणि लकी ड्रॉ, याच्या व्यतिरिक्त अजून आपण 3 बक्षीस, म्हणजे आपण खेळ पैठणीच्या कार्यक्रमाला 4 बक्षीस या ठिकाणी यावर्षी देत आहोत. त्यामुळे येणारा पुढचा काळ हा चढत्या क्रमानेच वर चढेल. तुमचे शुभ आशीर्वाद मला द्या. तुमचा जो आशीर्वाद आहे त्या आशीर्वादाने माझ्या मनगटात ताकद वाढते. त्यामुळे तुमचा आशीर्वाद मला अजून खूप मोठा मिळू दे आणि माझ्या मनगटात ताकद मिळू दे आणि मला तुमचा वारंवार इथे सेवा करण्याचा मौका मिळू दे, अशी मी माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्या गांगरवाळाला प्रार्थना करतो. आणि तुम्हाला झालेल्या वेळेबद्दल मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो आणि मी इथे थांबतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.